मित्रांनो नमस्कार. पर्यावरणावर बोलू काहीच्या दुसऱ्या भागात आज आपण बोलणार आहोत प्राध्यापक श्रीरंग यादव सरांशी. यादव सर हे कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातून वनस्पतीशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून निवृत्त झाले. प्लांट टॅक्झॉनॉमी किंवा ज्याला आपण वनस्पती वर्गीकरण शास्त्र म्हणतो हा त्यांचा प्रमुख विषय आहे. आज भारतातील आणि एकूणच जगभरातील अतिशय महत्त्वाच्या आणि नावाजलेल्या प्लांट टॅक्झॉनॉमी विषयातील संशोधकांमध्ये सरांचं नाव घेतलं जातं. आपल्या विद्यापीठातील कारकिर्दीच्या जवळपास 35 ते 40 वर्षांमध्ये सरांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत, 200च्या वर शोधनिबंध लिहिले आहेत, अनेक नवीन प्रजाती शोधल्या आहेत. एक अतिशय विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. एक संशोधक, विद्यार्थीप्रिय शिक्षक या बरोबरीनेच एक अतिशय प्रखर समाजभान असणारे नागरिक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहू शकतो. निसर्गाप्रती त्यांची संवेदनशीलता अतिशय उच्च प्रतीची आहे. आजही शिक्षक, संशोधक, सामाजिक जाणीव या आपल्या जबाबदाऱ्यांमधून ते बाहेर आलेले नाहीत. अखंडपणे आपल्या आवडत्या कामात ते व्यग्र असतात. 2015 साली पंच पर्यावरण विषयक व्याख्यानमालेमध्ये पश्चिम घाटातील वनस्पती वैविध्य या विषयावर सरांनी व्याख्यान दिलं होतं आणि त्याबरोबरच आमच्या वनस्पतीशास्त्र अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या ग्रासेस या त्यांच्या लाडक्या विषयावरही त्यांनी एक व्याख्यान घेतलं होतं. ग्रासेस किंवा गवताच्या प्रजाती हा वनस्पतीशास्त्रातला तसा दुर्लक्षित गट. ग्रासेसवर काम करणाऱ्या भारतातील मोजक्याच शास्त्रज्ञांपैकी सर एक आहेत. ग्रासेस ऑफ महाराष्ट्र आणि नो युअर ग्रास जेनेरा थ्रू हँडलेन्स ही त्यांची या विषयावरची पुस्तकं अतिशय प्रसिद्ध आहेत. चला तर मग पर्यावरणावर बोलू काही या कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व असलेल्या यादव सरांशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर. नमस्कार सर, या संचारबंदीच्या काळामध्ये आपण आपापल्या घरी आहोत सगळे. तर एक संशोधक म्हणून तुम्ही या वेळेचा सदुपयोग कसा करता आहात? पहिली गोष्ट, कोरोना लॉकडाऊन काळ हा माझ्यासाठी मर्यादेपेक्षा सुसंधी म्हणून मला वाटली. या काळामध्ये मी जवळपास 15 ते 16 तास काम करत राहतो. असा शांततेचा प्रदीर्घ काळ जीवनात प्रथमच मिळाला. एक दुर्लभ काळ मिळाला. वनस्पतीची फोटोग्राफी हा माझा आवडता छंद आहे. आयुष्यभर मी वनस्पतींची अनेक फोटो काढलेले होते, परंतु त्याचे वर्गीकरण प्रमाणे वेळेअभावी वर्गीकरण करायचे राहिले होते. या कोरोना लॉकडाऊन काळात ते काम मी हाती घेतले आहे व ते सतत चालू आहे. आधीमध्ये काही रिसर्च आर्टिकल्स वाचणे, शोध निबंध तपासणे असंही काम करत असतो. याच कामाबरोबर आकाशवाणीवरचे जे प्रोग्राम आहे, आकाशवाणी, कोल्हापूर आकाशवाणीवरचे कार्यक्रम ऐकतो. अतिशय सुंदर कार्यक्रम केले जातात, ज्याच्यामुळं तुमचा उत्साह वाढतो. या काळात मला निरुत्साही वाटलंच नाही, उलट जास्त उत्साहाने जास्त काम केलं. मला वाटतंय की तुमच्याकडून हा उत्साह आता आमच्यापर्यंत झिरपत येतोय. सर, आत्ताचे जे महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, BSc किंवा MSc करणारे, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? आज COVID-19 या व्हायरसनं थैमान घातलेला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी जीवनशास्त्र विषय समजावून घ्यावा, त्याचे महत्व समजावून घ्यावे. डोळ्याने न दिसणाऱ्या हा व्हायरस संपूर्ण जगाला घरात बसवू शकतो. यावरून जीवशास्त्राचे महत्व विद्यार्थ्यांनी नव्हे तर संपूर्ण जगानं समजावून घ्यावं. कोणताही विषय हा फक्त डिग्री घेण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी नसतो. विज्ञानच आपल्या आयुष्याचा पाया असावा. सध्याच्या प्रसंगावरून हे लक्षात येते की या मानव निर्मित धर्म, जाती, सीमारेषा आहेत. निसर्गासाठी कुठलीही सीमा नाही. आज कोणताही देव, करणी किंवा कुठलीही गोष्ट अशा संकटातून आपणाला बाहेर आणू शकत नाही. यावरून विद्यार्थ्यांनी विज्ञान विषयाचे कुतूहल वाढीस लावायला हवे. बायोलॉजी हा विषय 21व्या शतकात
किती महत्वाचं आहे हे COVID-19 ने दाखवून दिले. लॉकडाऊन या काळामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी एक मोठी संधी ठरावी. या काळामध्ये चिंतन, मनन, अभ्यास करून येणाऱ्या भावी काळामध्ये आपणास काय करावे लागेल, जगासमोरची आव्हाने काय आहेत, याचा अंदाज घेऊन त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी आपली कृती ठरवावी. बर. सर, तुम्ही जवळजवळ 40 एक वर्ष अध्यापनाचं काम केलं असं आपण म्हणूया. तुमची या कामावरची श्रद्धा, तुमची तन्मयता, तुमचा प्रामाणिकपणा किंवा एकूणच विद्यापीठ, आपलं शासन आणि समाज यांच्या प्रती असलेली तुमची जी दायित्वाची जाणीव आहे आणि या जाणीवेमधूनच विद्यार्थी घडवण्याची जी कळकळ आहे, सो हे तुमच्याकडे आम्ही जेव्हा बघतो ना, तेव्हा हे सगळं आत्ताच्या काळात फार दुर्मिळ झालं. तर आत्ता महाविद्यालयांमध्ये किंवा संशोधन संस्थांमध्ये काम करणारी जी तरुण मंडळी आहे, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करा? पहिली गोष्ट मॅडम, की कोणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पहिली गोष्ट, हे आपण कुणी काय करावं हे आपण ठरवू शकत नाही किंवा लादूही शकत नाही. परंतु मी काय विचार केला व कोणती कृती केली याबद्दल निश्चितच बोलेन. यातून तरुण शिक्षक, विद्यार्थी अथवा संशोधक यांना काही मार्गदर्शन झाले तर मला त्याचा आनंदच होईल. मी विद्यापीठामध्ये 1 जून 1985 साली शिक्षक म्हणून रुजू झालो. त्या पहिल्याच दिवशी मी स्वतःला काही प्रश्न विचारले. ते असे. पहिला प्रश्न, तू तुझ्या आई वडिलाच्या पैशाने शिकलास का? तुझं शिक्षण पूर्ण केलंस का? त्याचं उत्तर मला नाही असं मिळालं. जेव्हा एखादा विद्यार्थी MSc करतो, त्याचा दरवर्षी जवळपास 2 लाख त्याच्यावर खर्च होतात. या व्यतिरिक्त त्याला लागणारी राहण्याची सोय, लाईट, पाणी, काम करण्याची जागा, यंत्रसामुग्री मिळते ते वेगळेच. म्हणजे MSc ला एका विद्यार्थ्याला एका वर्षाला 2 लाख रुपये खर्च होतात विज्ञानामध्ये. आणि 2 वर्षासाठी 4 लाख. आणि जर त्यांनी PhD केली आणि त्याला फेलोशिप मिळाली तर त्याच्यावर साधारणतः 8 लाख खर्च होतात. प्लस आपल्याला लाईट, पाणी, बसण्याची जागा, यंत्रसामुग्री, केमिकल्स हे सगळे मिळत असतात. तर तो माझ्या आईवडिलांच्या पैशाने शिकलो का? आईवडिलांनी फक्त एक 25-30 हजार रुपये फी दिली असेल, परंतु माझ्यावर जवळजवळ 12 लाख रुपये खर्च केले. तर हे खर्च कुणी केला असा प्रश्न मी स्वतःला विचारला. त्यावेळेला बरेच जण असे म्हणतात की सरकारनं केला. ते काय मला पटलं नाही. सरकार फक्त नियमन करतं, नियोजन करतं. हा पैसा सरकारकडे समाजाकडून येतो आणि त्याचं नियोजन मात्र सरकार करतं. याचा दुसरा अर्थ मी असा काढला की माझं शिक्षण जे काय झालं ते समाजाच्या पैशातून झालं. आता समाजाच्या पैशातून जर पैसे झाले असेल तर आणि ते काय दायित्व, म्हणजे मला समाजाला काहीतरी माझं कर्तव्य आहे असं मला नेहमी वाटलं. आणि हे ज्या वेळेला लक्षात आलं माझ्या की मी जो कोण आहे सध्या, तो समाजाच्या पैशावर शिकलेला एक मनुष्य आहे आणि माझ्या विषयात जी काय मी ज्ञान संपादन केलं याचा मी समाजासाठी काय उपयोग करेन. तर मॅडम, त्यावेळेला ज्या दिवशी 1 जून 1985 साली मी माझ्या शिक्षकाच्या, प्राध्यापकाच्या खुर्चीत बसलो, त्या दिवशी मी स्वतःला सांगितलं, अरे बाबा, समाजातल्या अनेक लोकांना अनेक प्रश्न असतील वनस्पतीशास्त्राबद्दलचे, ते माझ्याकडे येतील, ते मला विचारतील आणि त्या प्रश्नाची उत्तरं जोपर्यंत मी देत नाही, परत त्या खुर्चीत बसणे नाही. ही गेली मी 35 वर्ष अवलंबलेलं आहे. आणि जास्त काम करण्यानं मनुष्य ज्ञानी होतो आणि हे काम अवॉइड केल्यानं मनुष्य अज्ञानी राहतो. याचा मला स्वतःला अनुभव आला. मी गेली 35 वर्षे हे काम करत राहिल्यामुळं मला समाजानं सतत जागृत ठेवलं. सतत मला माझ्या विषयाचा अभ्यास करायला लावला आणि त्यातूनच आज जो काय भारतात मी आणि काही जे टेक्सॉनॉमिस्ट ज्यांना मानलं जातं त्याच्यापैकी एक चांगला टेक्सॉनॉमिस्ट बनू शकलो. आणि आज सुद्धा जर कोण मनुष्य आला की ही वनस्पती काय,
याचा उपयोग काय, ही कुठं मिळते, किंवा असे काही जे प्रश्न असतील त्या प्रश्नाची उत्तरं देईपर्यंत मी माझ्या खुर्चीत परत जाऊन बसत नाही. जे काय आपण समाजात आहोत ते कुणामुळे आहोत याचा जर विचार केला तर कदाचित विद्यार्थी आपलं कर्तव्य समजू शकतील आणि ते समजल्यानंतर ते त्या कामालाही लागतील आणि उद्या या आय मीन संपूर्ण जगाचं, भारताचंच मी म्हणत नाही, संपूर्ण जगात बद्दल ते एक वेगळा विचार करतील. मग मी काय करायला हवे, माझं कर्तव्य काय, तर माझ्या विषयातली समाजाच्या अडचणी, प्रश्न समाजापर्यंत पोहोचवणे. त्याच्यासाठी समाज सेवक होण्याची गरज नाही. तुम्ही ज्या खुर्चीत बसलाय तिथून तुम्ही अतिशय चांगली समाजसेवा करू शकता, हे मी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यासाठी लोकांच्या पर्यंत जाऊन काखेत झोळी घातली आणि समाजात गेला आणि काहीतरी लोकांशी बोलला म्हणजे समाजसेवा झाली असं मला कधीच वाटलं नाही. तुम्ही ज्ञान मिळवलंय ते लोकांच्या पर्यंत पोहोचवणे, लोकांच्या अडचणी पूर्ण करणे, हे मी व्रत घेतलं आणि त्याच्यातूनच फ्लोरा ऑफ कोल्हापूर, ग्रासेस ऑफ महाराष्ट्र, नो ग्रासेस थ्रू हँडलेन्स, हे विद्यार्थ्यांच्यासाठी लिहिलेले ग्रंथ लोकांना फार आवडले, लोक ते वापरतात आणि त्याचा मला खूप आनंद वाटतो. कुणी स्वतःच्या कामाचा गर्व करू नये. मी जे काय केलं मी एक निमित्त आहे असं मी समजतो. कोणतीही व्यक्ती त्याच्या कामासाठी ओळखली जाते, परंतु प्रत्येकाने एक समजावून घेतले पाहिजे की आपण निमित्त असतो. तुमचा त्याच्यातील हिस्सा नगण्य असू शकतो. त्यामध्ये मिळालेली अनुकूल किंवा प्रतिकूल परिस्थिती सुद्धा इक्वली इम्पॉर्टंट असते. त्यामुळे मनुष्य दुप्पट जोमाने काम करतो किंवा त्याच्यातील प्रतिकूल स्थिती, संधी, लोकांचे सहाय्य किंवा असहाय्य सुद्धा तुमच्या यशाला कारणीभूत असते. फक्त सहाय्यच कारणीभूत असते असं नाही. असहाय्य सुद्धा, एखाद्यानं कुणी जर तुम्हाला साथ दिली नाही तर ते सुद्धा तुम्ही एका वेगळ्या पद्धतीने घेता आणि एखाद्या कामावर, एखाद्या विषयावर मात करता. यामुळं एखादी व्यक्ती एखादं चांगलं काम करू शकते आणि ते शिवाजी विद्यापीठात मी केलेलं आहे. कारण मला अनेक विरोध झाले, त्यातून मी बोटॅनिकल गार्डन जी एक उभी केली. अनेक विरोध, पैशाचे विरोध असतील, शासनाचे विरोध असतील किंवा अनेक गोष्टी जमीन मिळवण्याच्या असतील, सगळ्यात विरोध झाले, परंतु मी दुप्पट जोमीनं काम केलं आणि त्यातून एक काहीतरी चांगलं तयार झालं. परिस्थितीवर मात करावं, यातून तुम्ही खूप काहीतरी चांगलं करू शकता. तर तुमच्या या ज्ञान यज्ञाबद्दल तुम्ही खूपच छान सांगितलं आणि ह्यातून जो नम्रपणा दिसतो तो मला वाटतं खूपच घेण्यासारखा आहे. येणारा जो काळ आहे त्याच्यात पर्यावरण संवर्धन या विषयाची साधारण दिशा काय असेल, म्हणजे कुठल्या दिशेने हे चाललंय असं तुम्हाला वाटतंय गेल्या 30-40 वर्षातलं तुमचं काम पाहता? हा मॅडम, गेला एक जे 3 आठवडे झाले मी या विषयावर विचार करतोय. कोरोना व्हायरस हा आला, त्याच्यामुळे संपूर्ण जग, आज जवळजवळ संपूर्ण जग घरामध्ये कोंडलं गेलं. तर त्याचे काय निगेटिव्ह, म्हणजे मानव जातीसाठी, मानव त्याला वाईट मानतो, परंतु ज्या वेळेला मी एक शास्त्रज्ञ किंवा वनस्पती तज्ञ म्हणून त्याच्याकडे पाहतो तर त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट मी ज्या वेळेला पाहिले. कारण मानव हा नेहमीच सगळ्यावर मात करण्याचा प्रयत्न करतो, परंतु निसर्गावर मात करणं हे शक्य नाही, हे तो कदाचित या उदाहरणापासून शिकेल असं मला वाटतं आणि त्यांनी शिकावं अशी माझी कळीची विनंती. अनेक धडे घेता येतील. निसर्ग कसा बदलू शकतो, रिकव्हरी किती वेगाने होऊ शकते, हे गेल्या महिन्याभरातच लोकांच्या लक्षात आलेले आहे. तुम्ही टीव्हीवर किंवा याच्यावर पाहत असाल की एन्व्हायरमेंट एकदम क्लीन झालेलं आहे. वाईल्ड अॅनिमल्स रस्त्यावर आलेले आहेत. आनंदानं, स्वच्छंदानं 15-20 दिवसात एवढा जर फरक पडत असेल तर मानवानं आपण जी कृती करतोय, ज्याला प्रगती म्हणतोय, म्हणून ज्या गोष्टी करतोय, तर ती खरंच प्रगती आहे का? का आपण अधोगतीकडे जातोय याचा मानवाने विचार केला तर अनेक गोष्टी त्याच्या लक्षात येतील.
निसर्गाला रिकव्हर होण्यासाठी संधी दिली पाहिजे. आपण त्याच्यावर सतत आघात करत आहोत. पश्चिम घाटाचा प्रश्न घेतला तुम्ही. सतत आपल्या मानवाच्या ऍक्टिव्हिटी एवढ्या वाढलेल्या आहेत की त्याला रिकव्हर होण्याचा वेळच नाही. त्यामुळं आपण निसर्गाला एक संधी दिली पाहिजे रिकव्हर होण्याची. त्यासाठी मानवाने आपल्या कार्याचे व्यवस्थापन करणे गरजेचे ठरते. मी तर म्हणेन की आठवड्यातून 2 दिवस लॉकडाऊन असावं, जेणेकरून निसर्ग रिव्हाइव्ह होईल आणि त्यातून मानवाचे व निसर्गाचे संरक्षण होईल. मी हेच म्हणत नाही की हा महिनाभर, परंतु दर आठवड्यातून 2 दिवस निसर्गाला रिकव्हर होण्यासाठी द्यावेत. कारण आज तुम्ही मुंबई, पुणा, दिल्ली या शहरांची अवस्था पाहतात. म्हणजे शहरं ही राहण्यायोग्य सुद्धा नाहीत. अशा शहरांना रिकव्हर होण्यासाठी जर आठवड्यातून 2 दिवस दिले, ज्या दिवशी सुट्टी असते, कुणीही बाहेर पडायचं नाही जर ठरवलं, तर याच्यातून अनेक गोष्टी घडू शकतात. मॅडम, एक गोष्ट साधी मी विचार करत होतो की गेली 3 आठवडे रस्त्यावर कुठलीही वाहनं फिरत नाहीत इसेन्शियल सर्व्हिस सोडून. या 3 आठवड्यात आपण पेट्रोल किती वाचवलं, त्याची किंमत किती होते? कारण पर डे कार्बन डायऑक्साईड आपण हवेत सोडत असतोय. मग याच्यावर झालेली बचत ही करोडो लाखो रुपये आहे. आणि ही इकॉनॉमी नाही का? याच्यातून मानवानं काहीतरी शिकायला हवं. प्रगती म्हणजे गाड्या उडवणे, पेट्रोल जाळणे, विनाकारण निसर्गाचे जे रिसोर्सेस आहेत ते वापरणे म्हणजे प्रगती नव्हे. आणि हा कोरोना व्हायरस कदाचित मानवाला शिकवतोय की बाबा, तू तुझी लिमिट ओळख, तू तुझ्या ऍक्टिव्हिटीला बांध घाल, जेणेकरून निसर्ग रिकव्हर होईल. असा एक संदेश त्याच्यातून आपल्याकडे येतो. आज मी बाहेर पाहतोय पक्षी सगळे किती आनंदाने फिरतायत. कारण प्रत्येक गोष्ट मानवानं जी केली ती मानव केंद्रित, मानवाचा इंटरेस्ट सेंट्रल ठेवून मानव प्रगती करत आहेत. आणि मला ही सांगायची गरज नाही की एक विषाणू दाखवून देतो की बाबा रे, एक विषाणू जो डोळ्याने दिसत नाही, तुमचे केवढे मोठे अटोम बॉम्ब असतील, तुम्ही मार्स मूनवर गेला असाल, परंतु एक विषाणू सगळ्या घराला घरी बसवू शकतो. यामुळं निसर्ग, जैवविविधतेचं महत्व जगाला पटावं अशी एक अपेक्षा आहे. परंतु आय डोंट नो, मानव मानव हा एक वेगळाच हे आहे. मानवाने असलेले रिसोर्सेस काटेकोरपणे वापरल्यास अनेक समस्यावर मात होऊ शकते. याच्यातून अनेक समस्यावर. मानवाच्या गरजा काय आहेत? 2 वेळेला जेवण, कपडे, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, याच गरजा मूलभूत गरजा आहेत. आणि एवढ्यात सुद्धा आपण आनंदी राहू शकतो, हे दाखवूनच दिलंय. आपण घरात आनंदात राहू शकतो. आता जे वेडेपिशे होतात नको त्या गोष्टीसाठी, त्यांचा प्रश्न वेगळा आहे. प्रगती ही आपली अधोगती ठरत आहे. खरोखर सध्या जे आहे, प्रगती ही अधोगती ठरत आहे. त्यामुळे प्रगती व निसर्ग यांची सांगड घालणे गरजेचे आहे. नैसर्गिक संपत्तीचा ऱ्हास थांबवणे गरजेचे आहे. लोकांना साधं राहणीमान स्वीकारल्यास अनेक चांगले बदल घडू शकतात. नाहीतर मनुष्याचे जीवन अंधमय होऊ शकते. तर मला याच्याबद्दल जे सांगायचं होतं की निसर्गाचा समतोल राखण्यासाठी काय करावं किंवा संवर्धन करण्यासाठी निसर्गाला संधी द्या, त्याला रिकव्हर होण्यासाठी संधी द्या. आपले तर प्रयत्न चालू आहेतच, वृक्ष लागवड हे वगैरे, परंतु त्याचबरोबर निसर्गाला एकटा सोडा, त्याला रिकव्हर होण्याची वेळ द्या. हा सगळ्यात मोठा संवर्धनाचा भाग ठरू शकतो. बर, मला काय वाटतं माहितीये का सर, की शेवटी आपणही निसर्गाचा भाग होतो, बरोबर आहे? आणि जसं आपण बाह्य निसर्गाबद्दल बोलतो, तसं एक अंतर्गत पण निसर्ग आहे आपल्यामध्ये. आणि हे जे तुम्ही खूप छान सांगितलं की निसर्गाला संधी द्या रिकव्हरीची, रिव्हायवलची, तर मला वाटतं ही आपल्या अंतर्गत रिव्हायवलची ही एक संधी आहे, नाही का? म्हणजे असंही बघायला हरकत नाही.
आणि एकूणच ह्याच्यावरून आपण आपल्या जीवनशैलीबाबत तुम्ही जे सांगितलं तसा जर अ, एक पुनर्विचार केला तर हं. ह्याच्यातून खरंच खूप चांगलं नजीकच्या भविष्यात आपण पुढे जाऊ शकू नक्कीच. एक प्रश्न असा होता सर, की शासनाबरोबर तुम्ही अनेक समित्यांवर एक संशोधक म्हणून, मार्गदर्शक म्हणून, सल्लागार म्हणून अशा वेगवेगळ्या रोलमध्ये काम केलेलं आहात. तर अशा वेळी शासनाकडून लोकांबरोबर सहकार्यांकडून एक संमिश्र असे अनुभव येतात आपल्याला. तर याच्यापैकी एखादा सकारात्मक अनुभव किंवा मनोधैर्य वाढवणारा अनुभव आणि एक नकारात्मक अनुभव असा तुम्ही आम्हाला शेअर करू शकता? हा अनुभव म्हणून जर सांगायचं, मी अनेक कमिटीवर मला एक विषय तज्ञ म्हणून घेतलेला आहे. आणि ज्या वेळेला मी काम करत असतो, तर तुम्हाला जनरल परिस्थिती सांगणं गरजेचं आहे. मी ज्यावेळेला हे रिव्हर अँड व्हॅली हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट्स ही एक मोठी कमिटी आहे, ज्याला परमिशन दिलं जातं. ज्या ठिकाणी बायोडायव्हर्सिटी किती हानी होईल वगैरे याच्याबद्दलचं आपण आपलं ओपिनियन द्यायचं असतंय. तर त्यावेळेला प्रगतीच्या नावाखाली जे आमचे त्यावेळेचे मिनिस्टर होते एन्व्हायरमेंटचे, ते आले आणि पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं की अ, सगळे प्रोजेक्ट क्लिअर केले पाहिजेत. लोकांना पाणी नाही, लोकांना धान्य नाही, लोकांना हे नाही, आणि एव्हरी प्रोजेक्ट हॅज टू बी क्लिअर. आम्ही जर एक्सपर्ट असेल, जर आमच्या एक्सपर्टच्या मताला किंमत नसेल आणि सगळेच प्रोजेक्ट जर सँक्शन करायचे असतील, तर ती कमिटी कशासाठी? आणि त्या दिवशी त्यांनी स्टेटमेंट केलेलं होतं. आय एम सॉरी की हे लोक ऐकतील सुद्धा. त्यांनी स्टेटमेंट केलं होतं की ज्यांना हे मान्य नाही त्यांनी आजच रिझाईन करावं कमिटीतून. हे अशा वेळेला त्यांना फक्त मानवाची प्रगती आणि मानवाचं हित दिसतं, किंवा इतर काय आहेत हा त्यांनी कधीच विचार केला नाही. आणि त्याच दिवशी मला मनात आलं होतं की म्हणावं, सर असं असेल तर मी रिझाईन करतो. परंतु ती मी दुर्दैवानं म्हणा मी हिंमत केली नाही. आतच राहून काय चांगले बदल करता येतील का, म्हणून मी त्या कमिटीत गेली 3 वर्ष काम केलं. आता त्याच्यामध्ये आपल्याकडे काही इंजिनियर आहेत, हायड्रो इलेक्ट्रिक इंजिनियर. त्यांना फक्त पाणीच महत्वाचं वाटतं आणि पाणी असलं की सर्व काही होतं, अशा पद्धतीनं प्रत्येक प्रोजेक्ट क्लिअर झालाच पाहिजे असा त्यांचा आग्रह असतो. आणि बायोडायव्हर्सिटीचे लोक हे फार कमी असतात त्याच्यात, आणि त्यांच्या म्हणण्याला फार कमी किंमत मिळते. अशा वेळेला जो म्हणजे काय म्हणतात मध्य गाठला पाहिजे, तो गाठण्याचा बऱ्याच वेळेला मी प्रयत्न करूनही शक्य झालं नाही. आय कुड नॉट हेल्प. आता दुसरा आनंद म्हणजे चांगला आणि उत्साह वाढवणारा एक प्रश्न, मी अनेक प्रकल्पांना व्हिजिट दिली, आमच्या कमिटीनं दिली. आणि त्यावेळेला असं लक्षात आलं की या हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टनी खूप मोठं बायोडायव्हर्सिटीचं कॉन्झर्वेशन झालेलं आहे. फार चांगलं. हिमालयात मी या गोष्टी पाहिल्या की जेणेकरून त्या एरियाला प्रोटेक्शन मिळालं. तिथं असणारी बायोडायव्हर्सिटी जशी आहे किंबहुना ती वाढली, आणि त्यामुळं इव्हन संवर्धनाचं पॉझिटिव्ह बाजू आहे. तर जर आपल्याला दोन्ही गोष्टीची सांगड घालता आली की बायोडायव्हर्सिटी आणि प्रगती, तर कदाचित आपण खूप चांगली कामं करू शकतो, असाही उत्साहवर्धक अनुभव मला या कमिटीवर काम करताना आला. बरं. सर तुम्ही खूपच नेमका मुद्दा मांडलाय, की आपल्या विषयाबरोबरच इतर जे तज्ञ आहेत त्यांचा विषय आणि म्हणजे हेही आपण समजून घेतलं पाहिजे जेव्हा आपण एकत्र काम करतो आहोत कुठल्यातरी कॉमन ह्याच्यात. आणि दुसरं मला काय वाटतं सर, ह्याच्यात जर सगळ्यांचं उद्दिष्ट एक असेल ना, तर असं काम करणं जास्त आपल्याला सोपंही जाईल कदाचित किंवा काय म्हणता येईल, मला वाटतं गडबड इथे आहे, की उद्दिष्ट वेगवेगळी आहेत बहुतेक ह्याच्यात काम करणाऱ्या लोकांची. आणि तिथे थोडी गडबड होते कारण प्रत्येक जण आपल्या दिशेने जायचा प्रयत्न करतो. पण तुम्ही खूप नेमकं सांगितलं. अजून एक या संदर्भात मला असं विचारायचं आहे, आता विषयांचा हे आलाच आहे, तर आता जी मुलं मी बघते तरुण मुलं महाविद्यालयातली, तर साधारण मोठे प्राणी म्हणजे मॅमल्स म्हणूया आपण किंवा फार तर फार पक्षी, बर्ड्स जेव्हा काही कॉन्झर्वेशन बद्दल काम करायची वेळ येते किंवा मुलं जे चूज करतात मोस्टली, ते बरंचसं त्यांना ह्याच्यात काम करण्याची किंवा जे फ्लॅगशिप स्पीशीज आहेत, ज्यांना ग्लॅमर आहे,
या स्पिशीजवर काम करण्याची मुलांना इच्छा किंवा आवड साहजिकच जास्त असते. पण इन कॉन्ट्रास्ट टू धिस तुम्ही म्हणाल की एखाद्या कड्यावर वाढणारी एखादी वर्षायू वनस्पती किंवा एखादी गवताची प्रजाती, तर ह्याच्यावर काम करायला मुलं तितकीशी किंवा ह्या स्पिशीजना म्हणूया आपण तितकंसं ग्लॅमर नाही. हं, तर त्यामुळे मुलांचा थोडं मुलं तेवढी मोटिव्हेटेड नसतात कदाचित. तर या संदर्भात आपण मुलांना मोटिव्हेट कसं करू शकतो? तुम्ही काय सांगाल? अ, मानव हा नेहमीच हलणाऱ्या गोष्टीकडे आकर्षित होतो. प्राणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ते हलतात आणि त्याच्यामुळे ते आकर्षित होणे साहजिकच आहे. हा मानव कदाचित स्वभाव आहे. आणि अशा वेळेला की विद्यार्थ्यामध्ये एक वेगळी म्हणजे जोपर्यंत तो अभ्यास करत नाही तोपर्यंत त्याला मर्म कळणार नाही. त्यावेळेला वाघ वाचवा किंवा आपण टायगर कॉन्झर्वेशनवर करोड रुपये खर्च करतो. त्याच्या प्रोटेक्शनसाठी करतो, त्याच्या अनेक गोष्टीसाठी आपण कॉन्झर्वेशनसाठी करतो. परंतु माझ्या साध्या अनुभवातनं मी विचार केला की आफ्रिकेमध्ये एवढे टायगर का आहेत, एवढे वाईल्ड अॅनिमल आहेत, भारतात ते का कमी आहेत? साधं उत्तर आहे त्याचं, ग्रासलँड्स, ग्रासेस. तर ज्या वेळेला माझ्या मीटिंग झाल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटशी झाल्या त्यावेळेला टायगर कॉन्झर्वेशन वॉज अ प्रायोरिटी. आणि त्यावेळेला मला विचारलं होतं की येणाऱ्या काळात आपण काय करायला हवं जेणेकरून आपण टायगर वाचू. ओके. अनेक लोकांनी अनेक हे दिले. त्यावेळेला मी त्यांना बोललो होतो की जर आम्हाला वाघ वाचवायचा असेल तर मला गवताळ रानं वाचवावी लागतील. गवताळ रानं राहतील आणि हार्बिव्हर्स असतील तरच आमचा टायगर राहू शकतो. हे साधं गणित सुद्धा आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला समजलं नाही त्यावेळेला मी बोललेलं वाक्य. कारण जिथं ग्रासलँड तिथं तुम्ही जाऊन ट्री लावले आणि सगळ्या ग्रासलँड नष्ट झाल्या. आणि ग्रासलँड्स ह्या ब्रीडिंग सेंटर्स, ग्रेजिंग सेंटर्स, ओपन सेंटर्स फॉर ॲनिमल्स असतात. आणि ॲनिमल्सची पॉप्युलेशन ही जंगलावर अवलंबून नसून त्यामध्ये असलेल्या ग्रासलँडवर अवलंबून असते. हे मी गेली 10-15 वर्षापूर्वी बोललेलो होतो. आणि आता ग्रासलँड डेव्हलपमेंट हा प्रोग्राम आहे इंडियावर फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये. मग ग्रासेसचा रोल काय? जर तुम्ही ग्रासेस बद्दल विचारलं तर आम्ही आमच्या मुलांना कधी समजावून सांगितलंच नाही की मानवाच्या 80% गरजा भागवतात. हा विद्यार्थ्यांना जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत ते गवताकडे अट्रॅक्ट होण्याचा प्रश्नच उरत नाही. जीवनसाखळीमध्ये जीवनसाखळीमध्ये आता हा झाला गवताचा प्रश्न उपयोगी म्हणून. जीवनसाखळीमध्ये प्रत्येक प्रजातीचा रोल आहे. आणि दुर्दैवानं फक्त जे काही समोर डॉमिनंट दिसतं त्याच्याबद्दल मनुष्य विचार करतो. साधी गोष्ट आहे. फुलपाखरांना सगळ्यांनाच मोहित करतात. त्यांचे रंगीत कलर मोहित करतात. परंतु त्यांना लागणारे होस्ट प्लांट असल्याशिवाय आपल्या बटरफ्लाय राहू शकत नाहीत. आता तुम्ही शिरोपिजा सांगितलं. जंगलाच्या कड्यावर एक वनस्पती वाढते. त्याच्या पानावर ते लार्वी वाढतात आणि नंतरच तुम्हाला त्या बटरफ्लाय बघायला मिळतात. तर या जीवनसाखळीमध्ये प्रत्येक प्रजातीचा एक आपला आपला रोल आहे. आपल्या शरीरामध्ये प्रत्येक अवयवाचा काहीतरी रोल आहे. एक अवयव बिघडला तरी संपूर्ण बॉडी बिघडते. त्याचप्रमाणे निसर्गामध्ये जर या आपल्या मानवाच्या प्रादुर्भावामुळे काही वनस्पती नष्ट झाल्या किंवा काही प्राणी इन्सेक्ट नष्ट झाले तर अनेक गोष्टी होऊ शकतात. मॅडम साधी गोष्ट आहे. एक मधमाशाचं पोळं हे एका दिवसात किती रुपयाचं काम करतं असा तुम्हाला जर मी प्रश्न विचारला. एक मधमाशीचं पोळं एका दिवसात किती रुपयाचं काम करतं? मानव लेबर वापरला त्याच्यासाठी किती पैसा लागला? तर इट गोज इन मिलियन्स ऑफ रुपीज. वन हनी बी कॉलनी डज वर्क ऑफ मिलियन्स ऑफ रुपीज पर डे. आणि आपण ती हनी कॉलनीज डिस्ट्रॉय करतो, मधासाठी हे करतो. परंतु ते करणारी पॉलिनेशन आणि त्याच्यामुळे होणारी फलधारणा, त्याच्या होणाऱ्या बिया आणि आज बियामुळेच आम्ही मानव आहोत. बियाचं मानवाच्या जीवनातलं जे महत्व आहे सगळ्या बियाच आपण खातो. आणि त्या बिया तयार करण्यासाठी केलेलं मधमाशीचं काम. मग तुम्ही असं म्हणू शकता मधमाशा काय उपयोगाच्या? अशा प्रत्येक जीवाचा एक
महत्व आहे. आता तुम्ही म्हणा की कोविड-19 हा जो जीवाणू आहे, किती छोटा जीवाणू आहे. या जीवाणूचं हे काहीतरी काम आहे. व्हायरसेस निगेटिव्ह रोल आहे, पॉझिटिव्ह रोल आहे. तुम्ही मानता दिस इज निगेटिव्ह, दिस इज पॉझिटिव्ह. परंतु या निसर्गामध्ये कुठलंही निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह नाही. कारण पूर्वी प्लेग, पटकी ह्या यायच्या, त्याच्यामध्ये निमी पॉप्युलेशन, दिस वॉज अ नॅचरल कंट्रोल ऑन ह्युमन पॉप्युलेशन, जो आपण विज्ञानाच्या मुळे थांबवला. आणि त्यामुळं अफाट हे वाढली, मानवाची संख्या वाढली. आणि सर्व कारण जे आहे आता म्हणजे दुःखाचं किंवा अनेक अडचणीचं मानवच आहे, त्याची लोकसंख्याच आहे. मग प्रत्येक जीव इट हॅज इट्स ओन रोल टू प्ले, असं मला म्हणायचं. आणि कोविड या एका उदाहरणावर, कारण आपण कोविडच्या या काळातच बोलतोय म्हणून कोविड हे एकच उदाहरण सांगू शकतं की प्रत्येक याचा रोल काय. प्रत्येकाची पॉप्युलेशन ही निसर्गानं आपल्या कंट्रोलमध्ये ठेवलेत. त्याला फक्त अपवाद मानव आहे. आणि त्यामुळं निसर्ग हा एक वेगळा आहे. तो फार निष्ठुर आहे. तो गरीब जाणत नाही, जात जाणत नाही, देश जाणत नाही, धर्म जाणत नाही. सगळ्यांना सारखी ट्रीटमेंट देतो. हा आपला निसर्ग आहे. हेही मानवानं यातून शिकून घ्या. मला वाटतं की आपल्याला शिकावंच लागेल सर, कारण कुठेतरी शेवटी आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आलेलाच आहे, आपण म्हणूया येणार आहे, असं फारच धाडसाच होईल म्हणणं. अ, एक प्लांट टॅक्झॉनॉमिस्ट म्हणून या विषयाची येणाऱ्या काळात अ, अ, काय म्हणता येईल, काय एक्झॅक्टली रोल असेल प्लांट टॅक्झॉनॉमिस्टचा, किंवा काय दिशा हा असेल? विषय अतिशय जिव्हाळ्याचा आणि मी तो अभ्यासतो, म्हणून मी तो विषय महत्वाचा आहे मानत नाही. या टेक्सॉनॉमी किंवा सॉरी जैवविविधता वर्गीकरण, असं आपण त्याचं एक मराठीकरण करतो. वर्गीकरण करणे म्हणजे तरी काय? आमचे लिनियसनी ही म्हणजे वनस्पती किंवा जैवविविधता वर्गीकरणाचं पहिलं काम केलं. त्या मानवानं ते केलेलं काम आज सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. हे अटोम बॉम्ब आणि हे तयार करण्यापेक्षाही वर्गीकरणाचं जे काम केलं, ते काम मानवासाठी अतिशय उपयोगाचं ठरलं. बॉम्ब फक्त याच्यात वापरले जातात युद्धात, परंतु हे वर्गीकरणाचं काम हे मानवाची आणि सगळ्या जगाची काळजी घेण्यासाठी किती उपयोगाचं आहे हे मी समजलेलं आहे. आता वर्गीकरण याला आपण प्रत्येक, जर तुम्ही टेक्स्ट बुक बघितलं, प्रत्येक पुस्तकात एक वाक्य आहे, लिहिलं जातं या विषयाबद्दल. ते म्हणजे टेक्सॉनॉमी इज अ मदर ब्रांच ऑफ बायोलॉजी. मदर ब्रांच ऑफ बायोलॉजी या एका वाक्यावरून मला वाटतंय सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी समजावं की आईचा माझ्या जीवनातला रोल काय. आणि हाच रोल टेक्सॉनॉमी या जगासाठी करत आहे. शी इज वर्किंग लाईक अ मदर ऑफ अर्थ, मदर ऑफ अवर वर्ल्ड. आणि प्रत्येक गोष्टीचं वर्गीकरण केलेलं आहे. आता कोविड-19 हा एक ऑर्गॅनिझम आहे. हा कुठल्या फॅमिलीचा आहे? तर त्याची फॅमिली म्हणजे ऑर्डरमध्ये निडोरिरेल्स असं त्याचे ऑर्डर आहे. त्याच्यामध्ये कोरोनोफिरिडी अशा नावाची फॅमिली आहे. त्याच्यामध्ये सब फॅमिली आर्थोकोरोनिडी आणि जनरा, 4 जनरा आहेत. ते कुठले 4 जनरा आहेत? अल्फा कोरोना व्हायरस, बीटा कोरोना व्हायरस, गॅमा कोरोना व्हायरस आणि डेल्टा कोरोना व्हायरस. हे आमचं झालं वर्गीकरण. प्रत्येक क्लासचं, प्रत्येक स्पेशीसचे कॅरेक्टर आपण नोंद केलेले आहेत. त्याचे गुणधर्म काय, त्याचे म्हणजे त्याचे प्रॉपर्टीज काय, तो काय करू शकतो, याच्याबद्दल ऑलरेडी आपल्याला माहित आहे. आणि म्हणूनच त्याच्यापासून बचाव करण्यासाठी इमिजिएट आम्ही स्टेप घेऊ शकतो. हे साधं एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं कोविडचं, की ज्याचं वर्गीकरण असल्यामुळे त्याचे गुणधर्म
त्यांना होणारा त्रास किंवा त्याच्यापासून काय होऊ शकतं याच्याबद्दल ऑलरेडी आपल्याला इन्फॉर्मेशन आहे. म्हणजे वर्गीकरण हे वर्गीकरण नुसतं नसून त्याच्यामुळे संपूर्ण जगातील जैवविविधतेची माहिती लपलेली आहे. मग तुम्ही कुठलीही ब्रांच घ्या, त्यामुळे वनस्पती वर्गीकरण हा अतिशय महत्वाचा. 21व्या शतकात जैवविविधतेचा ऱ्हास हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. आणि काय आमच्यापासून निघून जातंय हे आम्हाला माहित पडत नाही. ते फक्त माहित पडतं ते वर्गीकरणातून, है ना. चलन, वर्गीकरणातलं चलन काय? स्पेसिस. आज बायोडायव्हर्सिटी किती आहे, आम्ही किती समृद्ध आहोत, त्याचं एकच चलन आहे, ते म्हणजे नंबर ऑफ स्पेसिस, नंबर ऑफ फॅमिलीज, नंबर ऑफ ऑर्डर्स. असं हे बायोडायव्हर्सिटी मोजण्याचं एक मुख्य साधन आहे. आणि त्यामुळं व्हॉट आय विल टॉक अबाउट आय मीन मदर ब्रांच, आईबद्दल काय बोलणं अशापैकीच आहे. तिचं जे महत्व आहे या जगासाठी ते अतिशय महत्वाचं आहे, ते अतिशय अतोनात गरजेचं आहे. आणि ही सगळ्या ज्ञानाची गुरुकिल्ली आहे. ही जर तुमची किल्ली तुमच्याकडे असेल तर सगळं ज्ञान भांडार आज कॉम्प्युटरवर अवेलेबल आहे. तुम्हाला जर फक्त नाव माहित असेल तर त्याच्याबद्दल प्रत्येक असणारी माहिती तुम्ही एका क्षणात मिळवू शकता. मग या विषयाबद्दल याचं महत्व मला पटवून सांगण्याबद्दल नाही, अनफॉर्च्युनेटली विषयाकडे कशाने लोक विद्यार्थी माझे कसे बघतात की हे फक्त पेट भरण्याचं साधन आहे, पोट भरण्याचं साधन आहे. असं जर त्या विषयाकडे पाहिलं तर तो विषय निराशजनकच वाटेल. परंतु त्याला जर वाटलं की हा विषय वापरून जग कल्याण करू शकतो तर तो फार मोठं काम करू शकतो, असं शिक्षक म्हणून मला वाटतं. खूप छान सर. ह्या लॉकडाऊनच्या काळाचा वनस्पती विश्वावर काही परिणाम होईल का? म्हणजे ह्याच्याबद्दल तुम्ही काही चिंतन केलंय का? या या परिस्थितीचा, तुम्हाला असं म्हणायचं आहे ना, या परिस्थितीचा हो वनस्पतीवर किंवा सर्वसाधारणतः जैवविविधतेवर काय परिणाम होईल का? जे काय परिणाम होणार आहेत ते पॉझिटिव्हच होणार आहेत, सकारात्मकच होणार आहेत. पहिली गोष्ट की आज मी एक साधं उदाहरण की पोल्युशन कमी झालं. पोल्युशन कमी झाल्यानंतर जे उपयोगी पक्षी आहेत, प्राणी आहेत, इन्सेक्ट आहेत, याच्यात वाढ झाली. याच्या परागवहनाची प्रक्रिया, टेम्परेचर कमी गेल्यामुळे फर्टिलाइज होऊन सीड होण्याची प्रक्रिया ही अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकते. त्यामुळं वनस्पती बायोडायव्हर्सिटी मध्ये वाढच होण्याची शक्यता आहे. वनस्पती किंवा जैवविविधता एकंदरीत याची म्हणजे याच्यावर अतिशय चांगले परिणाम होणार आहेत, असं मी एका थोडक्यातच सांगतो. बर. आणि आपापल्या घरी आता आपण सगळेजण आहोत, तर आम्ही आमच्या घरातच राहून आजूबाजूच्या परिसरातल्या वनस्पतींचं काही निरीक्षण करू शकतो का? की काही बदल होत आहेत का? किंवा काही एकूणच म्हणजे एरवीच्या हे आणि आत्ताचा काळ ह्याच्यात काही निरीक्षण करता येतील का आपल्याला? मी तर म्हणेन की हा काळ ज्यांना अभ्यास करायचा आहे, ज्यांना वनस्पती किंवा जैवविविधता समजावून घ्यायची आहे, त्यांच्यासाठी सुवर्ण काळ आहे. त्याचं कारण असतं की ह्या धावत्या जगात मानवाकडं ना स्वतःकडे बघायला वेळ नाही, तर वनस्पती बघण्याचा प्रश्नच उरत नाही. अशा अवस्थेत हे मिळालेले दिवस वनस्पती सोबत राहणे, त्यांना तर जवळपास मी माझी गार्डन आहे, माझ्या गार्डन मध्ये जवळजवळ मला वाटतंय 300 ते 400 कुंड्या आहेत, 200 ते 300 स्पेसीज आहेत. दररोज सकाळी उठल्यानंतर मी त्यांचं ऑब्झर्वेशन करतो, त्यांना समजावून घेतो आणि खरोखर वनस्पती माझ्याशी बोलतात. म्हणजे वनस्पती आणि बॉटनीचा मनुष्य हा न बोलणाऱ्या लोक वनस्पतींना समजावून घेतो, त्यामुळे कदाचित हा फार मोठा संशयित असू शकतो, असं माझं स्वतःचं मत आहे. तर निश्चितच हा काळ आणि विशेष म्हणजे वनस्पती शास्त्र विभाग असा आहे की जिथं तुम्ही बसलाय आता ज्या खुर्चीत, तिथून तुम्ही वनस्पतीवर अतिशय सुंदर काम करू शकता. त्याला इक्विपमेंटची गरज नाही, त्याला पैशाची गरज नाही. पेन आणि पेन्सिल जवळ असेल तर तुम्ही अनेक गोष्टी वनस्पतीबद्दल चांगल्या करू शकता, असं माझं पर्सनल मत आहे. हा विषय सगळ्यात सुंदर विषय आहे,
त्याला यंत्रसामुग्री लागत नाही. आणि हा सगळ्या संवादानंतर मला एक काही शेवटी मला सांगायचे जे आहे ते असे आहे की मानवाला फक्त जैवविविधता वाचवू शकते. इथून पुढचा जो काळ आहे, मानव काही म्हणत असेल, चंद्रावर जाईन, इथं राहीन, तिथं राहीन, मी बंगला बांधेन, परंतु मानवाला जर कोण वाचवेल तर जैवविविधता, बायोडायव्हर्सिटी हीच वाचवणार आहे. प्रत्येक जागतिक प्रश्नावर, मग ते ग्लोबल वॉर्मिंग असो, कार्बन डायऑक्साईड इन्क्रीज असो, किंवा अन्नधान्याचा पुरवठा असो, किंवा औषध असो, या सगळ्या मानवाच्या ज्या ज्या मोठे मोठे जागतिक प्रश्न आहेत त्याची उत्तरं ही जैवविविधतेत, इस्पेशली वनस्पतीमध्येच लपलेली आहेत. वनस्पतीच या प्रश्नांची उत्तरं वनस्पतीमध्येच आपण शोधणार आहोत. मग ती तुमची हेल्थ असेल, तुमचं फूड सिक्युरिटी असेल, तुमची ग्लोबल वॉर्मिंग कमी करायचं असो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर कुठं असतील, पोल्युशन कमी करायचं असेल, त्याची उत्तर जर कुठं असतील तर ती फक्त जैवविविधतेत आणि स्पेशली वनस्पतीमध्ये आहेत. नेहमी मानवानं जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहून कर्तव्याची कास धरावी आणि असा जो मनुष्य सकारात्मक दृष्टिकोनातून जीवनाकडे पाहतो आणि सतत काम राहतो, त्याला एक समृद्ध जीवन जगल्याची अनुभूती येते. एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद सर. मला खात्री आहे की तुमच्याकडून प्रेरणा घेऊन अधिकाधिक लोक ही वनस्पतींची निरीक्षणं किंवा अभ्यास करण्यात नक्कीच सक्रिय होतील. विज्ञानाच्या विद्यार्थ्यांना आणि संशोधकांना यातून नक्कीच एक नवी दिशा, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन मिळालं असेल. आमच्या विनंतीला मान देऊन आज तुम्ही आमच्याशी ऑनलाईन गप्पा मारायला आलात, त्याच्याबद्दल तुमचं मनःपूर्वक आभार. तुमचं काम हे भावी पिढ्यांकरता नक्कीच एक आदर्श असा ठेवा आहे. मित्र हो, आमचा हा उपक्रम आपल्याला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा आणि फनच्या युट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. तोपर्यंत घरीच राहा आणि सुरक्षित राहा. नमस्कार. नमस्कार मॅडम, धन्यवाद.